मिहीर गिरगाव चौपाटीवर पोचला तेव्हा संध्याकाळचे 5:30 वाजून गेले होते. सूर्यास्ताला अजून अर्धा एक तास तरी वेळ होता, पण संध्याकाळचा पश्चिमेचा वारा आधीच सुरू झाला होता. आज समुद्र त्याला उगीचच शांत वाटत होता. एकेकाळी म्हणजे 25 वर्षांपूर्वी हीच त्याची रोज बसण्याची जागा होती. तो आणि सँडी म्हणजेच संदीप, त्याचा जिवलग मित्र. 8वी पासून 12वी पर्यंत ते दोघे एकाच शाळेत आणि नंतर एकाच कॉलेजमध्ये होते. रोज संध्याकाळी इथेच ते गप्पा मारत बसायचे. हातात फुटाण्यांचा कोन असायचा. दिवसाची बेरीज वजाबाकी, आयुष्याचे पुढचे प्लॅन्स आणि देवानंदची गाणी यात त्यांचा 1-1.5 तास आरामात जायचा. बरोबर 25 वर्षांपूर्वी अगदी याच दिवशी आणि याच ठिकाणी मिहीर सँडीला भेटला होता. त्यांच्या 12वीच्या परीक्षेचा निकाल तेव्हा जाहीर झालेला नव्हता. त्याआधी वडिलांची लांब आसाममध्ये बदली झाली आणि सँडी मुंबई सोडून गेला. त्यानंतर त्या दोघांचा एकमेकांशी काहीच संपर्क नव्हता. मध्ये कधी भेटता आलं नाही, तर 25 वर्षांनी आपण इथेच भेटायचं हे दोघांनी त्यावेळी ठरवलं होतं आणि त्याचसाठी मिहीर आज इथे आला होता. सँडी हा दिवस विसरणार नाही याची त्याला पक्की खात्री होती. मिहीर देवानंदची गाणी गुणगुणत बसला होता आणि त्याचं मन नकळतपणे भूतकाळात शिरत होतं. सँडीच्या आठवणी त्याच्या मनात गर्दी करू लागल्या. सँडी कायम हसतमुख असायचा, अगदी कुठल्याही परिस्थितीत. 7वीची स्कॉलरशिपची परीक्षा वडिलांच्या बदलीमुळे त्याने सोडून दिली होती. 10वीच्या परीक्षेच्या वेळेस त्याची बहीण दुर्धर आजाराने अंथरुणाला खिळली होती. पट्ट्याने मार्चची परीक्षा सोडून ऑक्टोबरला दिली. सँडीला कुरकूर, त्रागा, वैताग असले शब्द माहितीच नव्हते. मिहीर सँडीच्या घरी कधीच गेला नव्हता, पण घरची मोठी जबाबदारी सँडीवर असते हे त्याला माहिती होतं. शाळा कॉलेजमध्ये कायम टॉपर असून सुद्धा कुठलाही गर्व त्याला शिवला नव्हता. विविध खेळांमध्ये कित्येक बक्षिसं आणि करंडक त्याने शाळेला आणि नंतर कॉलेजला मिळवून दिले होते. एवढं असूनही बहुतेकदा पारितोषिक वितरणाला घरच्या कामांमुळे हा प्राणी गायब असायचा. मिहीरला या गोष्टींचं खूप वाईट वाटायचं आणि जेव्हा ही गोष्ट तो संदीपशी बोलायचा तेव्हा तो अगदी सहजपणे हसत हसत त्याला काहीतरी कारण सांगायचा. मिहीरला समजायचंच नाही की प्रत्येक गोष्ट हा इतक्या सहजपणे कशी पचवू शकतो. 12वी नंतर सँडीला AFMC मध्ये जायचं होतं, पण त्याच्या आधीच त्याच्या बाबांच्या बदलीमुळे तो आसामला निघून गेला. किती दुःख झालं असेल त्याला. इतके वर्ष उराशी बाळगलेलं स्वप्न हा इतक्या सहजपणे सोडू तरी कसं शकला असेल, या गोष्टीची हुरहुर मिहीरच्या मनात कायम होती. मिहीर 12वी नंतर अमेरिकेला निघून गेला. तिकडेच शिक्षण, नंतर नोकरी आणि आता तिथेच तो स्थायिक झाला होता. 2-3 वर्षातून एखादी चक्कर भारतात व्हायची, पण तो इकडे चौपाटीवर कधीच फिरकला नाही. आजचा दिवस मात्र त्याच्यासाठी खास होता. तो या भेटीसाठी मुद्दामून भारतात आला होता. मिहीरला आता सँडीची काळजी वाटू लागली. काय झालं असेल आपल्या मित्राचं? शिक्षण तरी पूर्ण झालं असेल का? आपला इतका हुशार, टॅलेंटेड दोस्त कसा असेल आता? काहीही असो, तो आज येणार हे नक्की. मिहीरची नजर नकळत घड्याळाकडे गेली. 6 वाजायला अजूनही 1 मिनिट बाकी होतं. लांब क्षितिजावर केशरी सूर्यबिंब हळूहळू दिसेनासे होत होते. मिहीरची अस्वस्थता थोडी वाढली. त्याने फुटाण्याचे 2 कोन विकत घेतले. पुन्हा एकदा घड्याळात बघितलं. बरोबर 6 वाजले होते. अगदी त्याच वेळी त्याच्या पाठीवर थाप पडली. त्याने मागे वळून बघितलं. कडक लष्करी वेशातली एक हसतमुख व्यक्ती त्याच्या मागे उभी होती. मिहीरने त्याच्याकडे बघताच त्या व्यक्तीने त्याला सलाम केला आणि तो म्हणाला, ब्रिगेडियर डॉक्टर संदीप रिपोर्टिंग. क्षणभर मिहीरच्या डोळ्यात आनंदाश्रू तरळले, पण पुढच्या क्षणी त्याने त्याच्या जिवलग मित्राला कडकडून मिठी मारली. मॅन, कसा आहेस? मिहीरने त्याला विचारलं. एकदम मस्त, सँडी उत्तरला, अगदी पूर्वीप्रमाणेच. अरे तू कायम इतका कूल कसा असतो यार? मिहीरने न राहून विचारलंच. सँडी म्हणाला, सांगू,
मैं जिंदगी का साथ निभाता चला गया, हर फिक्र को धुएं में उडा. दोघांच्या हातात फुटाण्याचे कोन होते. दोघेही मनापासून त्यांचं आवडतं गाणं कुणाचीही पर्वा न करता मोठ्या मोठ्याने म्हणत होते.